शिवलीला अमृत अध्याय 8. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती वेदवंत तू भोळा चक्रयुती शिवयोगी रूपे भद्रायुपती अगाध नीती प्रगटली तुझ्या बळे विश्वव्यापका सूत सांगे शौनकाधिका भद्रायुसी शिवकवच देखा श्री गुरुने शिकविले मृत्युजय मंत्र उत्तम सर्वांगी चर्चिले भस्म रुद्राक्ष धरण स्वप्रेम की भद्रायू बाळतो एक शंख उत्तम देत त्याच्या नांदे शत्रू होती मूर्छित खडक दिदले अद्भुत त्रिभुवनात ऐसे नाही की ते शास्त्र शत्रू ते दाविती नग्न जाती एकदाची भस्म होऊन द्वादश सहस्त्र नागबळ घन तत्काळ दिदले कृपेने तेने शिवाचे अद्भुत म्हणे होई ऐश्वर्यवंत आयुर अयोग्य विख्यात सर्व रायात श्रेष्ठ तू चिरकाळ विजय होऊन संतोष रूपे पाळी मेदिनी निष्पामक दाने करून माझे त्रिभुवन कीर्ती घोष भाग्य लक्ष्मी असो तव सदनी भूतकरुण्या लक्ष्मी हृदय भवानी दान लक्ष्मी येऊनी करकमळी राहो सदा सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य दोयडे वीर लक्ष्मी उत्तम दिगंतरी लक्ष्मी कीर्ती परम सर्वदाही वसो तुझी शत्रु लक्ष्मी खडगासी वसो साम्राज्य लक्ष्मी सदा असो जय लक्ष्मी विलासो सर्वदाही तुझपाशी ऐसे शिवयोगी बोलून तेथेची पावला अंतर्ध्यान भद्रायू सुमती गुरुचरण सर्वदाही न विसंमती इकडे भद्रायूचा पिता निवृत्ती दशा देशीचा नुपती वज्रबाहन महामती शत्रु त्यावरी पाहतले मगध देशाधिपती हेमरथ तेने देश नागविला समस्त धनधान्य हरुणी नेत सर्व करीत गोहरण स्त्रिया पुरुष धरुणे समस्त बळे नेऊनी बंदी घालित मुख्य राजग्राम युष्टित बाहेर निघत वज्रबाहू युद्ध झाले दशदिनपर्यंत हा एकला बहु शत्रू बहुत मग त्यासी धरुणी जित रथी बांधती आकर्षणी वज्रबाहूचे अमात्य थोर तेही झालेले बांधुनी सर्व ग्राम प्रजा लुटुनी राजस्त्रिया धरेल्या ऐसे धरुणी समस्त घेऊन आले हे मरथ वज्रबाहू सवेच्या सहित मागे पुढे पाहित पुत्रांना बंधू आम्हास कोण कैवारी या समयास आम्ही पाहावी कोणाची आस सोडेल कोण या दुःखार्णीव तो समाचार कडला भद्रासी की शत्रू नेती पितेयासी गुरु स्मरण करुणे मानसी अंगी कवनोच्च लेले मृत्युजय मंत्र परम सर्वांगी चर्चिले भस्म शंख खडक घेऊन उत्तम माते लागी नमस्कार करी म्हणे माते शत्रू बहुत ग्राम हरली पितेयासी नेत तरी मी गुरुदास तुझा सूत संहारीन समजताते माते तुझ्या सुकृते करुण कृतात स्मरण करीन चूर्ण पृथ्वीचे राजे जिताची धरुण आणि न तुझ्या दर्शना निर्दोष यशाचा ध्वज भवीन आज तेजपुंज श्रतकाळीचा द्विजराज सोजळ तैसा शोभत पद्यकराज सोनयन वीर सेवे घेतला सत्वर सर्पाचा माग काळी विघ्नता पुत्र तेसे दोघे धावती इभ आहे कोणते कातारी शोधित धावती दोघे केसरी की जनक जेची कैवारी लघु कुशपुत्र जैसे पायी क्रमती भूमी त्वरित शोभती धाकुटे वय किशोरी जवळी देखुनी शत्रूचे भारा सिंहानंदे गजित्रले म्हणती उभे राहारे तस्करा समजता वज्रबाहू ऐसे दिव्य वस्त चोरून नेता त्वरित शिक्षा लावीन तुम्हा ते तस्कराचे हेशी शिक्षा जाण छेदावे कर्ण नासिक करचरण एवढा अन्याय करून कैसे वाचून जाल तुम्ही अवघे माझे माघारे तव पाहती तव दोघे किशोरे धावती म्हणती एक रमापती एक उमापती येती निज भक्त कैवारा एक मृगांक एक मित्र एक वशिष्ठ एक विश्वमित्र एक वासुके एक भोगेंद्र देवी दोघे भासती असंख्यात सोडून बाण जैसा धरा वर्षो घनवीर खिडले संपूर्ण मयुरा ऐसे दिसती परतेची शत्रूचे भार वर्षती शास्त्रात्रे समग्र वाद्य वाजती भयंकर तेने दिशा व्यापिला तो सलज वाजविला अद्भुत धाके उरी डळमळीत पाताळी फणीनाथ सावरित कुंभिनी ते दिशा कोंदल्या समस्त दिग्गजा थरथरा कापत शत्रू पडिले मूर्छित रिथे रथ धावती त्यातील दिव्य रथाने येऊनी दोन्ही दोघे गारुडनी त्याची शनी चापी बाण लावणी सोळती प्रळय विद्यादूत वज्रबाहूची वीर बहुत संभार समवेत गजरथ भद्रायू शोभते मिळत कैवारी आपुला म्हणून वाद्य वाजुनी दळ भद्रायू भोवते मिळाले सकळ म्हणती हा कैवारी खेळ आला नकडे कोठून पाठी राखा देखून समर्थ बाळा असी बळ चढले बहुत
हेमरथीची सेना होत. सिंह हरली तो काळी वज्रबाहू सहित प्रधान, रंथी बांधले पाहुनी दुरुण, म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण. किशोर वेशळी पातले एक गुरुने शिकविले पूर्ण, दिसे दोघांची विद्या समान. त्यात मुख्य राजनंदन देखून स्नेह वाटतो, कोण आहे न कळे सत्य मज वाटती परमाप्त. हृदय धरून यथार्थ घ्यावे चुंबन आवडीने, मांडिले घोरंदर रण रक्तपूर चालेले जाण. वज्रबाहू दुरुण प्रधानासहित पाहत असे, अनिवार भद्रायूचा मार शत्रू केले तेव्हा जर्जर. समरभूमी माजली थोर बाणे अंबर कंदर कोंदले, ऐसे देखुनी हेमरथ लोटला तेव्हा कृतांतवत. दोघासी युद्ध अद्भुत चार घटिका झाले, शत्रू थरथरा कापत, म्हणती भीम की हनुमंत. केव्हा आला ते रेवतीनाथ उसळ नागर घेऊन, शत्रूचा देखून उत्कर्ष बहुत, भद्रायने शिवयोगी दत्त. खडग काढले तेज अद्भुत, शस्त्र मार्तांड समान. काळाग्रेची जिव्हा सरळ, की प्रड विजाचा मेळ, की काळ सर्पाचा गिरळ, जेवी खडग झडकत असे. ते शास्त्र झळतात ते जाळ, माघ धडत भस्म झाले समकळ. मागे होती हेमरथ तत्काळ, समचार श्रुत झाला. की काळ शास्त्र घेता हाती, देखताचे दडे संहारती. मग पडू लागला पावन गती, उरल्या दडाला समवेत. प्रधानासहित वज्रबाहुसी टाकूने, पळती शत्रू घेतले रान. ते भद्रायने देखिले धरला धावणी हेमरथ, धाविला तो दृढ केशी. ओढूनी पाडिला भूमिसी, लप्त प्रहार देती हृदय देशी. अशुद्ध उकिद भडभड, रथी बांधिला आकर्षोनी. मंत्री प्रधानासहित जाण, शिरमुख अक्षर घेऊन. पाच पाट काढिले अर्धखांड अर्धमिशा भादरून, माघारे चालवी संपूर्ण. राजश्री अपार कोशधन, घेत हिरून ते धवा. देश नागिवेला होता सकळ, वास्तू मात्र आणविला तत्काळ. गोभार रतविला सकळ, तेथेची तेथे स्थापिला. अमात्या समवेत पिता, सोडून गायी ठेविला माथा. वज्रबाहू बोले होय बोलता, त्याच्याकडे पाहून. नैनी लोटल्या अश्रुधारा, तू कोण आहेस सांग कुमारा. मज अपयश समुद्रात नितरा, काढले उडी घालून. जवळता शत्रू दावाग्रित, वर्ष लासी जलद अद्भुत. मज वाटे तू आहेस कैलासनाथ, बाळवेशे आलासी. की वाटे वैकुंठ नायके, रूपे धरले बाळकासी कौतुके. की सहस्रास्ते येणे केले, धावणे वाटत असे. सकड राजस्त्रिया धावून, उतरती मुखावर लिंबोलून. म्हणती बाळा तुझवरून जाऊ ओवाळून सर्वही. भद्रायू म्हणे नगरात, चला शत्रू घेऊन समस्त. बंदी घालून रक्षा बहुत, पर यत्ने करुणिया. नगरात पिता येऊन बैसला दिव्य सिंहासनी. जय वाद्याशा ध्वनी अपार वाजू लागले. नगर शृंगारले कसरा, रंगथी भरुनी वाटती शर्करा. नगर शृंगारिले एकसरा, रंथी भरुनी वाटती शर्करा. नगर जन धावते तरा, वज्रबाहूसी भेटावया. वज्रबाहू म्हणे सद्गत होऊन, तेने मज सोडविले धावून. ते कैवारीची चरण धरा जाऊ ये वेळा. भद्रायू म्हणे पितया लागून, शत्रू सकरा बहुत जतन. 3 दिवसा मी येईन, परतुनी जाण तुम्हा पासी. मी आहे कोणाचं कोण, कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलूनी दोघे जण रथारूढ झाले. मनोवेगे करुणी येऊनी वदिले मातेची शरण. मग तिने धरून लिंबलवून, सुखावे पूर्ण पद्य कर, असो यावरी शिवयोगी दयाघन. चित्रागत सिमिंतिनी येसी भेटून, जन्मदाराभ्य वर्तमान. त्यासी सांगे भद्रायुसी, पिता सोडून पुरुषार्थ. केला तो ऐकला की समस्त, तरी तो तुम्ही करावा जामात. कीर्ती मालुनी देऊनी एकता, ऐसा मधुर शब्द सिमिंतिने आणि चित्रागत. दृढ धरती चरण अरविंद, पूजती मग षोडोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण, वर आणावा आताचे आहे लग्न. मग दळभार वाहने पाठवून, दिधली वैश्य नगराप्रती. सुनयन पुत्रासहित समग्र, नाना संपत्ती देऊन अपार. लग्नासी चालिल्या पद्या कर, वाद्य अपार वाजती. भद्रायू बैसला सुखासनी, तैसेची माता शिबिकायनी. चित्रागत समोर येऊनी, घेऊनी गेला मिरवित. वर पाहुणी जन तटस्थ, म्हणती कासया यापुढे. रतीनाथ पृथ्वीचे राजे समस्त, आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सहपरिवारे, लग्नास लागी पातला त्वरे. वराकडे बाहेर सादरे, तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धावाया धावित्रीला. भद्रायूने वरच्यावरती धरिला, आलिंगन देता वेळोवेळा. कंठ दाटला उभयंताचे, नैनी लोटल्या अंबुल धारा. अभिषेक रती ये रे राम, वज्रबाहू
कुसेवरा. देशक तुझा कवन सांग, फेडी संशय तत्वता. सांग कवन माता पिता, गोत्र ग्राम गुरु आता. सर्व सांग मज प्रती. मग भद्रायुने एकांतीने येऊन सांगितले साध्यावत वर्तमान. हा शिवयोगीचा महिमा पूर्ण उपासना व शिवाची. अनंत पुण्य कोट्यानुकोटी श्री तो शिवयोगी याच्या होय भेटी. तो साक्षात धुर्जटी त्याचे चरित्र जाणहे. मग तो सुमती पट्टराणी भेटवली एकांती नेऊन. वज्रबाहू खालते पाहून रुंदन करी ते दवा. म्हणे ऐसे निधाने वशिष्ठे, म्या घोरवणे टाकले नष्टे. मज एवढा अन्यायी कोठे, पृथ्वी तो शोधिता नसेल. सुमती मागील दुःख अद्भुत, आठवणे रडे सद्गतीत. म्हणे शिवयोगी गुरुनाथ, तेने कृतार्थ आम्हा केले आम्हा. मग सिमिंतीने चित्रागत उभयंतासी करुणी एक वाक्य. वज्रबाहू बोले सद्गत, धन्य सुमती राणी तू. पिंदूचा सिंधू करुण मज दाविले आणून. सर्पाशा नकांत्रीहून श्रेष्ठ केला गुणसरिते. त्वा माझा केला उद्धार, मज उभयंतासी कैसा पुत्र. हे राज्य तुझेचे समग्र सुता सहित त्वा दिधले. ऐसे बोलून त्वरित वज्रबाहू बाहेर येत. भद्रायु धावनी सद्गतीत, साष्टांगे नमिन पितयासी. वज्रबाहू देता आलिंगन, जेवी भेटवी शिव आणि षडानन. की वाचस्पती आणि कचनिधान, संजीवनी साधित आलिंगती. मस्तक अवघ्राणुनी झडकारी, सप्रेम बैसला अंकावरी. कीर्तिमालिनी सृषा सुंदरी, दक्षिणा की बैसविली. तव राजे समस्त आश्चर्य करती, धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्य कर सुनयन या प्रती, भद्रायु भेटवी पितयाते. गगनीन समाय ब्रह्मानंद, ऐसा झाला सकळ मोत. मग 4 दिवस आनंद, यथा सांग लग्न झाले. आनंद न दिदले अपार, 2 लक्ष वाजी अयुत कुंजर. दास दासी अपार भंडार, भद्रायु दिव्य दिधले. सेवे घेऊन कीर्तिमालिनी, पद्या करा सहित जनक जननी. निज नगरातेची शनी, जाती झाली तेदवा. गगनगर्भीन समाय हरिक, ऐसे माता पित्यासी झाले सुख. पट्टराणी सुमती देख, केले आधीन सर्व तिच्या. मग सकड शत्रू सोडून, प्रतिवर्षी कर भार नेमून. करून आपण अधयन, जीवन दान दिधले तया. भद्रायु ऐसा पृप्त झाला, होय आपला पुण्यभूत. असो जन्मजन्म हिमनग जामात, पूजिला असेल प्रेम भरे. स्त्री प्रतिवता चतुर सुंदर, पुत्र पंडित सभाग्य पवित्र. गुरु सर्वज्ञ उदार थोर, पूर्वदत्त प्राप्त होय. मग त्या भद्रायुवरी छत्र वज्रबाहू उभवून सत्वर. श्री सुमती सहित तप पार, हिम केदारी करिता झाला. करिता शिव आराधना, त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन. मागे भद्रायु बहुत दिन, राज्य करीत पृथ्वीचे. शिवकच भस्म धारण, रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण. धन्य गुरु शिवयोगी सुजान, धन्य भद्रायु धन्य तो. असो भद्रायु नूपनाथ, कीर्ती मालनी समवेत. चालली वनविहारार्थ, अवलोकित विनश्रीते. छाय सगन शीतळ, वाट पाहती जळ निर्मळ. ते से बैसता सूर्यमंडळ, वरी कदापि दिसेन. नारळी केळी पोकळी रातांजन, मलया गार सुवासी चंदन. अशोक वृक्ष खजुरे सघन, आंबे जांभळी खीरणिया. वडपिंपळ कडवे निंब, डाळिंब सेवरी मंदार कदंब. अंजीर औदुंबर परी, भद्रनभ भेदित गेले गगनमागे. चंपक मोगरे जाय जुई, मालती सेवती बकुळ ठाय ठाय. शतपत्र जपागस्त वृक्ष पाही, वेष्टीत वरी चालले. कनकवेली नागवेली बरकर, पोवळवेली नानालता सुवासकर. द्राक्षदीप द्राक्षतरु सुंदर, जय जाय फळी डोलती कडभळे. बदके जातक मयूर, कस्तुरी मृग जवादी मांजर. चक्रवाक नरोळ मराळी परिकर, सरोवर तीर क्रीडती. असो तया वनात कीर्तिमालिनी समत, क्रीडत असता अकस्मात एक पूर्व घटले. दूरवरे भद्रायु लोकित, तो स्त्री पुरुषे येती धावत. ऊर्ध्व धरुणी हस्त, दीर्घ स्वरे बोबाती. पाठी लागला महाव्याक्र, आक्रोशे बोभत विप्र. म्हणे नुपा स्त्री प्रतिव्रता थोर, मागे सुकुमार राहिली. गजबजुनी धाविल्या नूप, धर शर लावणी ओढीला चाप. तव तो व्याघ्र काळ रूप, स्त्रीसी नेत धरून. राय शर सोडिला भूत, परितोन गती तैसीची जात. विजू ऐसे शरद अद्भुत, अंगी भेदिले तयासी. गिरीकंदर ओलांडून, व्याघ्र गेला तेस घेऊन. विप्र राया पुढे येऊन, शोक करी आक्रोशे. आहा ललनी तुझ विन, गृह वाटते महारण्य. रायस म्हणे ब्राह्मण, धीक तुझे क्षत्रियपण धीक जेणे. तुझ देखता सत्य, माझ्या स्त्रीने केला आकांत. हा कांत पडेले व्याघ्रमुखात,
सोडवी मज तयापासून. तुझही हाका फोडल्या बहुत धाव धाव रे जगतीनाथ. धीक तुझी शस्त्रे समस्त धीक व्यर्थ गुरुने दिली. द्वादश शस्त्र नागाचे बळ धीक मंत्र अश्रजळ. शता सोडवून तत्काळ शरणागत रक्षित तुची पार्थिव. धीक आश्रम धीक ग्राम तेची नाही समागम. धीक श्रोता धीक वक्ता सप्रेम नाही कीर्तन शिवाचे. धीक संपत्ती धीक संतती द्विजन रक्षिण भजे उमापती. ते धीक नारी पापमती पती प्रती जे नव्हे. माता पित्याचे शिन्वित धीक पुत्र वाजल्या व्यर्थ. धीक शिष्य तो गुरु भक्त नेवेची. मंतवा दीपे गुरुची झाकुनी पदवी आपला महिमा विशेष मुरी. धीक पार्थिव जो न झोडवी संकटी प्राण गेलिया. भद्रायू बोले उद्गीव मी तुझा इच्छिले देईन. खरी पुढती उत्तम लग्न अथवा राज्य दान दे घे माझे. विप्र म्हणे कासे लग्न स्त्री नासी कासे धन. जन्मधासी दर्पण व्यर्थ काय दृढ. मृडासी कासे उत्तम ग्रंथ तरुणास संन्यास घेणे अनुचित. जराने कडेल अत्यंत त्याचे लग्न व्यर्थ ते. तृषा कांती पूजले धृत धृता तुळासी माळा गंधाक्षत. तुरा पुढे व्यर्थ गायन नृत्यू कासया. या लागी न लगे तुझे राज्य धन दे माझे स्त्री आणून. राव म्हणे जा कीर्तिमाले घेऊन दिधले म्या तुझ्या प्रती. रावाचे सत्व पाहे ब्राह्मण म्हणे दे कीर्तिमालेने दान मज. माझे तप मेरुपताहून उंच न ढळे कधी. मी पापासी भीत नाही जाण अंगीकारले तुझे श्रीरत्न. सागरे ठेवड ठेवले नेऊन तरी सागर काय ढवळेल. धुळीन न मळे आकाश तेसे मी सदा निर्दोष. राव म्हणे अपयश थोर आले माझ्यावरी. माझे बळ गेले तेच क्षणा व्याघ्र नेले विप्रलंना. आता स्त्री देऊनी ब्राह्मणा अग्नि कष्ट भक्षिणवी. विप्रा पुढे संकल्प करून दान दिली कीर्तिमालिनी. विप्रगुप्त झाला त्याची शनी राव अग्नी चेतविला. ज्वाला चालिला आकाशपंथे मग स्नान केले नूपनार्थे. भस्म चर्चले सर्वांगा ते रुद्राक्ष धारण पै केले. आठवणे गुरु चरण शिवमंत्र शिवध्यान. प्रदक्षिणा करून तीन अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमानाथ मदनांतक भक्त भवभंगा. ईश्वरापका आराध्य लिंगाने वेगे तुझपाशी. उडी टाकून जातात ते वेळी असंभव चेतला ज्वाळामाळी. तव त्यामधून कल्पामोळी अर्पणे सहित प्रगटला. दशह मुख पंचवदन कर्पूर गौर पंचदश नयन. पंच विष तत्वाहुनी पंचभूत वेगळा जो. भद्रायसी हृदय धरून सत्वर म्हणे सखया इच्छित मागवरण. भक्ती निर्वाण थोर देखून प्रकट झालो मी. भद्रायू बोले सद्गीतीत म्हणे विप्रस्त्री आणून दे तरीत. ते ऐकून हसले गजमुखात. विप्र तो मीच झालो व्याघ्रही मीच होऊन गेलो. भवानीस घेऊन आलो तुझी भक्ती पहावया निर्वाण. दोघेही आम्ही प्रगटलो तुझी हे घे कीर्ती मालनी. उभी केली त्याची शनी देव सुमने वर्षती गर्जती. राव चरणी लागती शिव म्हणे रे गुणवंता. अपेक्षित वार मागे आता एरू म्हणे वज्र बहु पिता. सुमती नाम माता महासती. पद्या कर गुणवंत कैलासी नावा स्त्री समवेत. तितक्यासी ठावे यथार्थ तुझ पासी देजे. तुझी या पार्श्वभागी सकळ असो तो स्वामी अक्षय अढळ. यावरी बोले पैफेन धवल कीर्ती मालनी तू मागाता. ती म्हणे माझी मातासी मिंतिनी. चित्रागत पुण्य खाणे तुझ समित राहू अनुदिनी. शूल पाणी तथास्तू म्हणे तुमयंतीने मागितले ते म्या सर्व दिदले. माझे चित्त गुंतले तुम्हापासी सर्वदा. मग कीर्तिमालनी समेत 10 सहस्त्र वर्षपर्यंत भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रासारखे. मग त्यावरी सकाळी दिव्य देह अवघी झाली. दिव्य विमानी कपाळ मोळी नेता झाला सनिग्ध. चित्रागत सिमिंतिनी वज्रबाहू सुमती राणी अवघी विमानारूढ होऊनी पावली शिवपद शाश्वत. स्त्री पुत्रा समेत पद्या कर भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार. त्यासी विमान धाडून शंकर आपल्या स्वरूपी मिळविले. हे भद्रायू आख्यान परम यशोदायक आयुष्यवर्धन एकता लिहिता जानम. विजय कल्याण सर्वदा. जे हे आख्यान म्हणत ते सर्वदा वादी जयवंत. विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्व ठाई. भद्रायू आख्यान पुण्य आगळे पद रचना ही पिल्लदडे. उमा वल्लभा वाहती भाव बळे ते तरती संसारी. भद्रायू आख्यान कैलासगिरी. जो का पारायण प्रदक्षिणा करी त्याचा बंध तोडीने मदनारी. निष्पाप करी सर्वदा ब्रह्मानंद सुखदायका. श्रीधर वरदा श्री कैलास नायका. भक्त काम द्रुम
गजांतका न ऐसी तर्का निगमागमा. शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जनाखंड अष्टमाध्याय गोळा. शुभम भवतु शुरस्तु. श्री सांब सदा शर्पणमस्तु.